हॅलो स्टुडंट्स, मी वैद्य सर आपल्या सर्वांचे गणित ट्युटोरियल्स या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण 7वीचा एक महत्त्वाचा चॅप्टर सुरू केला होता. त्या चॅप्टरचं नाव आहे पेरिमीटर अँड एरिया. हा 12व्या नंबरचा चॅप्टर आहे. स्टेट बोर्डाचा, महाराष्ट्र स्टेट बोर्डाचा हा चॅप्टर आहे. आणि या चॅप्टरमध्ये आत्तापर्यंत आपण पेरिमीटर विषयी सर्व माहिती पाहितलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी याच्या अगोदरचे लेक्चर किंवा याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहितले नाहीत त्यांनी प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जाऊन पेरिमीटरवर आधारित आणि हाऊ टू सॉल्व द 44 प्रॅक्टिस सेट याच्यावर आधारितसुद्धा प्रॉब्लेम घेतलेले आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचे, जाऊन ते व्हिडिओ पाहायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण नेक्स्ट कन्सेप्टला सुरुवात करूया. नेक्स्ट कन्सेप्ट आहे, पहा मित्रांनो, एरिया. सो व्हॉट इज मीन बाय एरिया? ऐकले का कधी एरिया काय असतो? विद्यार्थी मित्रांनो, एरिया हे दुसरं तिसरं काही नसून एक सिंपल प्रोसेस आहे. आता एरियाच्या बाबतीत जर तुम्हाला समजून सांगायचं झालं तर एरिया एक सिंपल गोष्ट आहे. मित्रांनो पहा कशा प्रकारे सिंपल असेल. जर मी तुम्हाला या ठिकाणी एखादी आकृती काढून दाखवली असेल, जर हा एक बॉक्स आहे, दिस इज द वन टाईप ऑफ बॉक्स. तुम्ही नेहमी लहानपणी, आत्तासुद्धा तुम्ही लहानच आहात, तर कधी कधी गोट्या खेळल्या असतील, इंग्लिशमध्ये मार्बल्स. तर मार्बल्स खेळल्याच्या नंतर तुम्ही भरपूर साऱ्या मार्बल्स काय करता, गोळा करता. आणि मार्बल्स गोळा केल्याच्या नंतर एखाद्या बॉक्समध्ये स्टोअर करता. मग ह्या बॉक्समध्ये स्टोअर करताना तुम्ही कोणती काळजी घेता? या बॉक्समध्ये जमा करताना तुमच्या मार्बल, समजा एका बॉक्समध्ये 100च मार्बल्स बसत असतील तर तुम्ही 101 मार्बल्स टाकू शकता का मित्रांनो? नाही. कशामुळे नाही टाकू शकत? कारण या ज्या बॉक्सची कॅपॅसिटी, म्हणजेच या बॉक्सचा जो एरिया आहे तो फक्त 100 गोट्यां एवढा, म्हणजे 100 मार्बल्स एवढाच आहे. म्हणून एरिया हा दुसरा तिसरा काही नसून एखादी वस्तू एखाद्या ठिकाणी सामावण्याची जी शक्यता असते त्याला तुम्ही म्हणता एरिया. आता आपल्याला समोर कन्सेप्ट आहे, पहा, एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल्स टू साईड इंटू साईड इज इक्वल्स टू साईड स्क्वेअर. म्हणजेच सांगायचं झालं तर एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल्स टू दिला साईडचा स्क्वेअर. सो वाय एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल्स टू साईड स्क्वेअर, असं तुमच्या मनामध्ये क्वेश्चन आला नाही का आतापर्यंत विद्यार्थी मित्रांनो? तर हे नेमकं अशामुळेच कसं स्क्वेअरचा एरिया हा साईड स्क्वेअरच कशामुळे? पहा विद्यार्थी मित्रांनो, आता मी या ठिकाणी एक रँडम स्क्वेअर काढलेला आहे. हा जर तुम्ही स्क्वेअर काढला तर याची लांबी किती दिली मी? 4 सेंटीमीटर म्हणा किंवा 4 युनिट म्हणा, म्हणजे 1 2 3 4 असे शेवटपर्यंत 4 सेंटीमीटर आहे. आणि ही सुद्धा किती आहे? 4 सेंटीमीटर. मग विद्यार्थी मित्रांनो, जर मला या ठिकाणी या एका स्क्वेअरमध्ये छोट्या छोट्या तुमच्या फरशी, माहिती आहे ना तुम्हाला, फरशी जर बसवायची असेल, छोटे छोटे तुकडे बसवायचे असतील फरशीचे, तर टोटल किती तुकडे लागतील हे जर तुम्हाला काढायचं असेल, हे तुकडे समजा 1 सेंटीमीटरचे आहेत, 1 सेंटीमीटरचे असे किती तुकडे बसतील? किंवा एरियाचं एक साधं उदाहरण सांगायचं झालं तर तुमच्याकडे हाऊस आहे, घर आहे, तर या घरामध्ये किती माणसे राहू शकतात? जर तुमच्या घरी आजी, आजोबा, आई, वडील आणि तुम्ही असतात तर किती झालं रे तुमच्या घराचा एरिया? हे 5 माणसाचा एरिया झाला. म्हणजे धिस हाऊस इज द एरिया फॉर ओनली 5 पीपल्स. म्हणजे तुमच्या घरामध्ये फक्त 5च माणसं भेटतील. आणि जर एखादा जर माणूस आला रे आला तर मग तुम्हाला कसं वाटतं? थोडंसं कुजबुजल्यासारखं वाटतं. म्हणजे एरिया तेवढा शिल्लक नाही आहे, घराचा एरिया जेवढा आहे तेवढाच आहे. पण एखादा माणूस सामावू शकेल का? ऑब्वियसली हे उदाहरण नाही आहे, पण तुम्हाला समजण्यासाठी सांगत आहे मी. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, ही साईड 4 सेंटीमीटर आहे आणि ही सुद्धा साईड 4 सेंटीमीटर आहे. म्हणून काय होईल पहा, जर एका सेंटीमीटरचे मला फरशीचे तुकडे बसवायचे असतील तर कशा प्रकारे बसवू शकतो मी? आता या ठिकाणी मी स्केलनी तुम्हाला काय करू शकतो, वेगवेगळ्या गोष्टी सांगू शकतो. आता स्केलनी मोजून दाखवतो, पहा, या ठिकाणी 1 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर आणि ही 4 सेंटीमीटरचा एरिया झालेला आहे. जर मी याला खालपर्यंत जोडत गेलो तर 1 सेंटीमीटरचा हा झाला, हा 2 सेंटीमीटर, हा 3 आणि राहिलेला भाग 4 सेंटीमीटर. आणि जर विद्यार्थी मित्रांनो मी याला आणखी प्रकारे, जसं कॉलममध्ये सॉरी फॉर इट, जसं मी याला उभ्या प्रकारे मांडलं तसंच जर एका सेंटीमीटरचे आडव्या पद्धतीमध्ये मांडले तर काय होतील पहा.
हे पहा 1 सेंटीमीटर इथं होईल, दुसरा सेंटीमीटर या ठिकाणी, तिसरा आणि चौथा. मग याला ओढून घेतो मी. पहा रेड कलरमध्ये मारतोय लाईन्स 1 2 3 आणि राहिलेला भाग काय असेल मित्रांनो 4. म्हणजे याच्यामध्ये किती फरशीचे तुकडे किंवा टाईल्सचे तुकडे बसू शकतात? काउंट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. जर ह्या म्हणून तुम्हाला याचा एरिया काय सांगतो या स्क्वेअरचा 16 स्क्वेअर मीटर एवढा आहे किंवा सेंटीमीटर आहे असं तुम्ही सांगू शकता मित्रांनो. म्हणून जर तुम्ही पाहितलं ही साईड 4 सेंटीमीटर आहे आणि ही साईड सुद्धा 4 सेंटीमीटर आहे, म्हणून याला आपण एरिया ऑफ स्क्वेअर काय लिहू शकतो? साईडचा स्क्वेअर. आणि साईड किती आहे तुमची? 1 4 आहे आणि 4चा स्क्वेअर येतो किती येतो मित्रांनो? 16 येतो. म्हणून आपण जेव्हा केव्हा स्क्वेअरचा एरिया काढत असतो त्यावेळेस नेहमी काय घेतो? साईडचा स्क्वेअर. अशा प्रकारे मला वाटतं तुम्हाला समजलेलं असेल. नेक्स्ट याच्यामध्ये पहा वाय एरिया ऑफ रेक्टँगल इज इक्वल्स टू लेंथ इंटू ब्रेड. आता मित्रांनो ब्रेडचा जो रेक्टँगलचा जो एरिया आहे तो म्हणतोय लेंथ इंटू ब्रेडचा असतो. मग हा असतो कशामुळे? तर याचं सुद्धा आपण पाहू. आता ही जी लांबी आहे रेक्टँगलची 6 सेंटीमीटर आहे किंवा 6 युनिट्स म्हणा आणि ही जी आहे 4. मग आधी ज्या प्रकारे आपण रेषा आखल्या होत्या त्याच प्रकारे पाहू. 1 सेंटीमीटरच्या रेषा ओढून घ्या. 1 2 3 4 5 आणि ही झाली 6. या प्रकारे किती येतील? या साईडला 4 येतील. 1 झाली इथपर्यंत, 2 3 आणि 4. तर विद्यार्थी मित्रांनो पहा एरिया किती यायला पाहिजे? ही 6 आहे म्हणजे लेंथ इंटू ब्रेड किती आहे? 4. 4 6 किंवा 6 4 24. याच्यामध्ये सुद्धा 1 सेंटीमीटरचे किती तुकडे बसायला पाहिजे? 24 याच्यामध्ये यायला पाहिजे. म्हणून पाहूत आपण येतात का? 1 सेंटीमीटरचे ओढून घ्या. हे 1 झाली, या ठिकाणी 2 झाली, या ठिकाणी 3 झालेली आहे, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 5th अँड 6 झाली. नंतर या ठिकाणी आडव्या पद्धतीमध्ये मांडून घ्या, रेषा ओढून घ्या. पाहूत आपण किती येतं फायनली आन्सर? 1 2 3 आणि राहिलेला भाग 4 असेल. मित्रांनो काउंट करून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 आणि 24. म्हणून अशा प्रकारे तुम्ही काय सांगू शकता? द एरिया ऑफ रेक्टँगल इज इक्वल्स टू लेंथ इंटू ब्रेड. म्हणजे ही लेंथ आहे त्याची 6 सेंटीमीटर आणि ब्रेड किती आहे त्याची? 4. म्हणून आपण या ठिकाणी सांगता लेंथ इंटू ब्रेड इज द एरिया ऑफ रेक्टँगल. अशा प्रकारे तुम्हाला सर्व समजलं असेल. एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल्स टू साईडचा स्क्वेअर आणि एरिया ऑफ रेक्टँगल इज इक्वल्स टू लेंथ इंटू ब्रेड. विद्यार्थी मित्रांनो आता याच्यानंतर आपण प्रॅक्टिस सेट नंतरची सुरू करणार आहोत, तर लगेच सुरुवात करूया. पहा या ठिकाणी प्रॅक्टिस सेट 45ला आपण सुरुवात करणार आहोत आणि 45 मध्ये पहिला क्वेश्चन काय विचारलेला आहे पहा रे मित्रांनो. या प्रकारे इफ द साइड ऑफ अ स्क्वेअर इज 12 सेंटीमीटर फाइंड इट्स एरिया. आता एरिया फाइंड करण्यासाठी तुम्हाला काय माहिती पाहिजे? जर स्क्वेअरचा एरिया फाइंड करायचा असेल तर स्क्वेअरची एक साईड माहिती पाहिजे आणि साईडचा जो काही फॉर्म्युला आहे तो माहिती पाहिजे. हा प्रश्न मी या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. तुम्ही कशा प्रकारे सोडवणार आहेत पहा बरं. सांगितलेलं आहे स्क्वेअरची जी साईड आहे 12 सेंटीमीटर आहे, म्हणून आपण या ठिकाणी स्क्वेअर काढलेला आहे. ABCD नावाचा एक स्क्वेअर काढला, त्याची लेंथ किती आहे? 12 सेंटीमीटर. म्हणून लेट क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ स्क्वेअर. देअरफॉर एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल्स टू, आता तुम्ही फॉर्म्युला पाहितला होता, काय होता फॉर्म्युला ऑफ द एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल्स टू साईडचा स्क्वेअर होता. म्हणून साईड कोणती आहे रे इथं स्क्वेअरची? AB ही साईड आहे. मग ABचा स्क्वेअर केला आणि ABची किंमत आहे तुमच्यापाशी 12, म्हणून 12चा स्क्वेअर केला तर 12चा स्क्वेअर किती असतो मित्रांनो? हे गिवन आहे म्हणून 12 लिहिलेला आहे आणि 12चा स्क्वेअर असतो 144 स्क्वेअर 144. याचं उत्तर आलं 144 स्क्वेअर मीटर. म्हणून फायनली तुम्ही लिहू शकता एरिया ऑफ स्क्वेअर विल बी 144 स्क्वेअर सेंटीमीटर. याच्यामध्ये अवघड काहीच नाही आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त एरिया ऑफ स्क्वेअर माहिती पाहिजे, जो की मी अगोदरच सांगितलेला आहे साईडचा स्क्वेअर आहे. आणि साईडच्या स्क्वेअरमध्ये तुम्ही हे जर 12चा स्क्वेअर केला तर 144 स्क्वेअर मीटर फायनली आन्सर भेटून जाईल. आणि फायनली तुम्ही लिहिताना देअरफॉर लिहायचं आहे आणि एरिया विल बी
144 स्क्वेअर सेंटीमीटर लिहिल्याच्या नंतर हा तुमचा संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. आता याच्यानंतरचा नेक्स्टचा क्वेश्चन काय लिहिलेला आहे पहा बरं. मी जो दुसरा क्वेश्चन आहे तो तुम्हाला होमवर्कसाठी देणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काळजीपूर्वक तो क्वेश्चन करायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त नॉर्मली तुम्हाला काय वापरायचं आहे, रेक्टँगलचा एरियाचा फॉर्म्युला वापरायचा आहे, जो की तुम्हाला माहिती आहे लेंथ इंटू ब्रेथ आहे. चला तर मग बोलूया तिसऱ्या प्रॉब्लेमकडे. काय विचारतं रे तिसरा प्रॉब्लेम. द एरिया ऑफ अ रेक्टँगल इज 102 स्क्वेअर सेंटीमीटर इफ इट्स लेंथ इज 17 सेंटीमीटर. व्हॉट इज इट्स पेरीमीटर. आता इथं तुम्हाला काय विचारलं, फिरून विचारलेलं आहे मित्रांनो. फिरून म्हणजे कसं, जर तुम्ही एखाद्या वेळेस उजव्या हाताने खात असताल तर तुम्हाला काय सांगितलं आहे, उजव्या हाताचा उपयोग करायचा नाही, डाव्या हाताचा उपयोग करून जेवण करा, अशा प्रकारचा प्रॉब्लेम विचारलेला आहे. आपण शिकायला लागलो एरिया, विचारले का त्यांनी पेरीमीटर. मग आता पेरीमीटर काढण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. लेट, क्वाड्रिलॅटरल. मित्रांनो हे जे असं चिन्ह काढले मी, याला वाचताना काय वाचायचं, क्वाड्रिलॅटरल. ABCD इज अ रेक्टँगल. म्हणून मी इथे या ठिकाणी फिगर काढलेली आहे ABCD नावाची रेक्टँगलची. आणि तुम्हाला दिलेला आहे एरिया ऑफ रेक्टँगल इज 102. म्हणून काय लिहिले पहा मी, एरिया ऑफ रेक्टँगल इज इक्वल्स टू लेंथ इंटू ब्रेथ. हा तुमचा फॉर्म्युला आहे. त्याच्यापैकी एरिया ऑफ रेक्टँगल किती दिला मित्रांनो तुम्हाला, 102. आणि त्यातल्या त्यात लेंथची जी किंमत दिलेली आहे 17 सेंटीमीटर दिलेली आहे. म्हणून मी लिहिलं आहे गिवन. बरोबर आहे ना मित्रांनो. आता 17 सेंटीमीटरला जर मी मल्टिप्लायमध्ये असेल आणि तेच जर याला भागाकारामध्ये नेलं तर काय होईल, इकडच्या साईडला आल्याच्या नंतर भागाकारमध्ये जाईल. ऑब्वियसली हे तुम्हाला नॉर्मल माहिती आहे. तर 102/70. फक्त या ठिकाणी काय राहिलं, बी म्हणजे ब्रेथ. आता 17चा टेबल काउंट करा. 17 6 जार 102, 71 जार 17, 17 6 जार 102. सो ब्रेथ इज इक्वल्स टू 6 सेंटीमीटर. म्हणून फायनली लिहिताना काय लिहिणार आहे तुम्ही मित्रांनो, ब्रेथ ऑफ रेक्टँगल विल बी 6 सेंटीमीटर. मित्रांनो ही फक्त तुमची काय आलेली आहे, ब्रेथ आलेली आहे. समोरचा तुमचा फॉर्म्युला पेरीमीटरचा काढायचा बाकी आहे ना. पेरीमीटर ऑफ रेक्टँगल इज इक्वल्स टू, पेरीमीटरचा फॉर्म्युला काय सांगितला होता, जर तुम्हाला आठवत नसेल तर ट्रिक वापरायला सांगितली होती. कोणती ट्रिक होती, सप्लिमेंट बांधण्यासाठी लागतो थ्रेड. रेक्टँगलचे पेरीमीटर 2 इंटू लेंथ प्लस ब्रेथ, हे सांगितलं होतं तुम्हाला. मग आता पहा फॉर्म्युला काय, पेरीमीटर ऑफ रेक्टँगल इज इक्वल्स टू 2 इंटू लेंथ प्लस ब्रेथ. मग 2 ॲज इट इज ठेवा. लेंथ तुम्ही काढलेली होती 17 आणि ब्रेड तर आत्ताच काढली होती 6 सेंटीमीटर. सो 17 प्लस 6 कितने होते बच्चों, 23. सो 23 इंटू 2 करें तो आपने को मिलता है 46 आंसर. देयरफॉर वी कैन से दैट पेरीमीटर ऑफ रेक्टँगल इज इक्वल्स टू 46 स्क्वेअर सेंटीमीटर. अशा प्रकारे तुम्ही सांगू शकता की पेरीमीटर रेक्टँगलचं आहे जे आहे ते 46 स्क्वेअर सेंटीमीटर आलेलं आहे. मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांना समजलं असेल. जरी काही विद्यार्थ्यांना समजलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो प्लीज व्हिडिओ रिवाईज करून पहा. आणि जरी तुम्हाला काही डाऊट असतील तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारा. कारण व्हिडिओ बनवताना कुठल्या प्रकारच्या क्वेरीज, कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम तुम्ही फेस करता हे तुम्हाला अंडरस्टँडिंग करते वेळेस पाहावं लागतं. आणि त्या प्रॉब्लेम तुम्ही जेव्हा सांगता तेव्हा सॉल्व करू शकतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो मला कमेंटमध्ये तुमच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतात व्हिडिओ संदर्भात किंवा समजला नसेल एखादा टॉपिक, कशा प्रकारे आन्सर काढलं हे जर समजलं नसेल तर मला डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये विचारा. सुरुवात करूया. लास्ट बट नॉट लिस्ट, चौथा क्वेश्चन पहा. इफ द साईड ऑफ अ स्क्वेअर इज ट्रिपल्ड. आता पहा मित्रांनो गंमत पहा. पहिल्यांदा काय म्हणते, स्क्वेअरची साईड ट्रिपल करायची. सुरुवातीला जर एक्स असेल माहिती नसताना नंतर काय करायची म्हणते 3x करायची. हे सिम्पल आहे. तर एक्स असेल तर 3x करून टाका. हाऊ मेनी टाइम्स विल इट्स एरिया बी ॲज कम्पेअर टू द एरिया ऑफ ओरिजिनल स्क्वेअर. ओरिजिनल स्क्वेअरचा एरिया किती आहे आणि जर साईड ट्रिपल केली तर याचा एरिया किती येईल हे तुम्हाला फाईंड करायचं आहे. इझी प्रोसेस आहे, याच्यामध्ये घाबरण्यासारखं काहीही नाही. लेट काय लिहिले पहा बरं मी. क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ ओरिजिनल स्क्वेअर. हा जो काढला मी ABCD हा ओरिजिनल स्क्वेअर काढला आहे ज्याची की लेंथ आहे x सेंटीमीटर. अँड PQRS इज अ न्यू स्क्वेअर जे की आपण ट्रिपल करून घेतलेला आहे. हा x आहे तर हा ट्रिपल x लिहिलेला आहे. देयरफॉर एरिया ऑफ ओरिजिनल स्क्वेअर, ओरिजिनल स्क्वेअरचा एरिया काय येणार आहे, साईडचा स्क्वेअर. हे तर फॉर्म्युला आहे. तर फॉर्म्युल्यामध्ये ओरिजिनल स्क्वेअरची लेंथ किती आहे x. म्हणून AB
चा स्क्वेअर इक्वल्स टू एक्स स्क्वेअर लिहिला मी. आता नंतरच्या याच्यामध्ये काय करणार आहे, तुमची साईड आता एक्स नाही राहणार. आता नंतरच्या याच्यामध्ये काय होणार आहे मित्रांनो, साईड तुमची 3x. म्हणून 3x होताना आपण नेक्स्ट पेजवर वळणार आहोत. पहा कशा प्रकारे, इफ द साईड ऑफ स्क्वेअर इज ट्रिपल. पहिल्यांदा सुरुवातीला काय होती, फक्त x होती. आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पहा इथं साईड x आहे आणि आता तुम्हाला 3x घ्यायची. जेव्हा इफ द साईड ऑफ स्क्वेअर इज ट्रिपल, देअरफॉर एरिया ऑफ न्यू स्क्वेअर इज इक्वल्स टू साईडचा स्क्वेअर, वर्ग, साईडचा वर्ग. तर फॉर्म्युला तर सर्वांना सेम राहील, फक्त इथं जी साईड होती मित्रांनो ही x होती आणि आता याच्यानंतर काय झालेली आहे, 3x झालेली आहे. म्हणून आपण ह्या साईड स्क्वेअरच्या ऐवजी काय ठेवणार आहेत, फक्त 3x ठेवला. 3x ठेवल्याच्या नंतर त्याचा जर तुम्ही स्क्वेअर केला तर 3 3 जा 9 होईल. 3 चा स्क्वेअर 9 आणि x चा स्क्वेअर x स्क्वेअर. देअरफॉर एरिया ऑफ न्यू स्क्वेअर विल बी 9 टाइम्स. याचा सुरुवातीचा पहा, ओरिजिनल वाल्याचा किती आलता, फक्त x स्क्वेअर आलता आणि न्यू स्क्वेअरचा किती आलाय, 9 टाइम्स आलाय. म्हणून आपण लिहू शकतो एरिया ऑफ न्यू स्क्वेअर विल बी 9 टाइम्स ॲज कम्पेअर टू द ओरिजिनल स्क्वेअर. अशा प्रकारे मित्रांनो हा तुमचा प्रॉब्लेम सेट 45 संपलेला आहे. आय होप यू हॅव गॉट इट विथ व्हेरी इंटरेस्टिंग मोमेंट. मित्रांनो अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी मला नक्की उत्साहित करा आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते नेहमी कमेंट सेक्शनमध्ये विचारत चला. तर भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी मराठी भाषेमध्ये शिकण्यासाठी.